बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी. आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आत्तापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्हीसुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. नमस्कार, मी भरत मुकुंद तामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत विरारला आणि इथे देशपांडे म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत. आणि त्यांच्या घरी श्री उदयन आचार्य आलेले आहेत आणि त्यांच्याशी बोलण्यासाठी आज मी विरारला आलेलो आहे खास. तर सर्वात पहिले आभार मानतो देशपांडे सरांचे. त्यांनी आम्हाला त्यांचं घर उपलब्ध करून दिलं व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी, तर त्यांचे मनापासून आभार. तर आपण आज उदयन आचार्यजींशी बोलणार आहोत, तर त्यांचं आपण स्वागत करूया आपल्या चॅनलवर. नमस्कार दादा. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. तुम्ही ज्या 4 परिक्रमा केल्या आत्तापर्यंत, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात राहण्यासारखे काही अनुभव असतील तर ते जरा तुम्ही प्रेक्षकांशी शेअर करावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. 4 परिक्रमांमध्ये खरं तर 4च्या 4 लक्षात राहिले. त्याच्यातल्या दुसऱ्या परिक्रमेवर मी मागे म्हटलं तुम्हाला त्याप्रमाणे नर्मदा परिक्रमा एक आनंद यात्रा हे पुस्तक लिहिलं गेलं. बरोबर. त्यामुळे त्याच्या आठवणी ज्या आहेत किंवा जे अनुभव आहेत त्या ऑलरेडी त्या पुस्तकामध्ये आलेले. पण आध्यात्मिकदृष्ट्या 3री आणि 4थी ही माझी जास्ती सक्सेसफुल परिक्रमा असं त्याला म्हणता येईल. बरोबर. की ज्याच्यामध्ये एक स्वतःमध्ये घडलेला बदल आणि तिकडच्या माणसांचं प्रेम हे मला जास्ती शांतपणे अनुभवता आलं. कारण आधीच्या परिक्रमांमध्ये कसं होतं की आपण काही पुस्तकं वाचतो, त्या पुस्तकांचा इम्पॅक्ट आपल्यावर असतो. त्याच्यामुळे त्या चष्म्यातनं आपण बघायला जातो की मला हे असेच अनुभव येतील आणि त्याच्यामुळे खरे जे अनुभव येतात त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. तेव्हापासून एक असं ठरवलं की मी जी परिक्रमा करणार आहे ती उदयन आचार्य म्हणून करणार आहे. बरोबर. इतरांचं मी वाचलं भरपूर आणि नक्की वाचावं, पण बायस होऊ नये. म्हणजे अमक्याला अमका अनुभव आला म्हणजे मला तसाच येईल. बरोबर. त्याच्यामुळे 3ऱ्या आणि 4थ्या परिक्रमेमध्ये मला कुठलंही म्हणजे पूर्वग्रह न ठेवता परिक्रमा केल्यामुळे खूप सुंदर अनुभव आले. अनुभव म्हणजे मी चमत्कार बिलकुल सांगणार. बरोबर. चमत्कारांमध्ये काय होतं की आपल्या इकडे चमत्कारालाच नमस्कार असतो. सगळ्यांचा एक जनरल प्रश्न असतो, अश्वत्थामा दिसला का, नर्मदा दिसली का. तर आता ती दिसली किंवा न दिसली हे तुमच्या वर्तनावरनं पहिल्यांदा लक्षात. बरोबर. कारण सांगतो मी, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की अनुभवाच्या ऐवजी हा बोधामृतच पाजायला लागला की काय, पण अगदी मनापासून सांगतो, तिकडच्या साधूंच्या भाषेत सांगतो. ते साधू घरदार सोडून तिकडे आलेले आहेत, लहानपणापासून आहेत काही जण. बरोबर. ते म्हणतात की आम्ही इतकी वर्ष माईच्या काठावर आहोत, इतकी वर्ष मनापासून भक्ती सेवा पूजा करतोय, माई आम्हाला अजूनपर्यंत दिसली नाही. बरोबर. आणि आम्ही गाडीनी करतो, कुठलाही त्याग नाही, कुठली उपासना नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणतो की आमच्या कॅमेऱ्यामध्ये माईचं पाऊल आलं आणि आमचं, त्यावेळी तिकडचे साधू आपल्याला ते बोलत नाहीत काही. बरोबर. पण ते हसत असतात की यांना भ्रम, संसारामध्ये सुद्धा भ्रम आणि परिक्रमेमध्ये सुद्धा भ्रमच आहे. आणि भ्रमामुळे काय होतं
की केवळ स्वतःचं आत्मसंतुष्टी होते. ऐकणाऱ्याला काहीतरी छान आपण ऐकले, काहीतरी छान आपण म्हणजे जे नेहमी अनुभवत नाही ते अनुभवलं असं वाटतं, पण तो भ्रम असतो. बरोबर. परिक्रमा मुळात कशासाठी करायची तर आंतरिक परिवर्तनासाठी. बरोबर. माझ्यातला जर संकुचितपणा असेल तर तो गेला का, म्हणजे हा माझ्या दृष्टीने खरा अनुभव आहे. बरोबर. आणि माझे गुरुसुद्धा मला तेच सांगतात. ते म्हणाले की ती 4 भुजावाली मगरीवर बसलेली अशी देवी तुला दिसली समजा, तरी सुद्धा ती किती वेळ दिसणार आहे. बरोबर. ती दिसेल ती 2 क्षण 4 क्षण, आणि त्याच्यानंतर तुझ्यात काही परिवर्तन नसेल तर ते दर्शन हा सुद्धा भास आहे. बरोबर. म्हणून मला गोंदवलेकर महाराजांचं एक अतिशय वाक्य फार आवडतं. ते म्हणतात की परमार्थात काही न केलं तरी चालेल, पण ढोंग करू नका. कारण ढोंगामुळे काय होतं की आपण स्वतः मिसगाईड होतोच, बरोबर. दुसऱ्यांनाही मिसगाईड करतो. म्हणजे असं विचारलं समजा कोणी की अश्वत्थामा दिसतो का, आणि आपण जर म्हटलं की नाही बाबा असं काय आम्हाला दिसतं नाही, म्हणजे तुमची परिक्रमा नाही झाली. हा काही क्रायटेरिया नाही. तुमच्यात आंतरिक परिवर्तन झालं का, तुमचं तपश्चर्येमध्ये मन लागायला लागलं का, तुम्हाला माईला सोडून राहू नये असं वाटायला लागलं का, आणि तिच्या किनाऱ्यावर राहणं आणि तपश्चर्या करणं ह्याच्याशिवाय मला जगात दुसरं काहीच नको असं वाटायला लागलं ना, की ती खरी परिक्रमेची फलश्रुती आहे. त्याच्यानंतर दर्शन आहेत. बरोबर. त्याच्यामुळे अनुभव मी जे काही सांगेन, आता बरेच जण कदाचित ह्याचा एवढा व्हिडिओ ऐकून त्याच्यानंतर मग ते कट करतील, कारण का काहीतरी चमत्कार मिळणार नाही हे आता नक्की, त्याच्यामुळे ते लेफ्ट करतील. हरकत नाही, जे उरतील तेच योग्य माणसं उरतील असं आपण. होय. आणि त्यामुळे झालंय काय, म्हणजे अगदी मनापासून सांगतो की मूळ अनुभवाकडे लक्ष राहिलेलं आहे. बरोबर. ते लक्ष न राहिल्यामुळे गैरसमज वाढायला लागले परिक्रमेबद्दलचं. पण अगदी मनापासून सांगतो की मला देवानी दर्शन दिलं असं म्हणण्यापेक्षा मला माणसांनी दर्शन दिलं. नर्मदा काठच्या माणसांनी त्यांच्या मानवतेने दर्शन दिलं, आणि ते माझ्यासाठी खूप मोठं होतं. बरोबर. अगदी म्हणजे आपण लहानपणापासून ऐकतो की श्रीयाळ राजाची गोष्ट आहे. श्रीयाळ आणि चांगुणा हे दोघं जण राजा आणि राणी होते, आणि त्यांच्याकडे शिव आले, अतिथी रूपाने आले. त्यांचा चिलया नावाचा बाळ होतं, मुलगा होता, राजकुमार होता. शंकरांनी हे केलं की तुझ्या मुलाचा मांस मला शिजवून खायला घाल. आणि श्रीयाळ राजाने ठीक आहे, अतिथी विनमुख जाऊ नये म्हणून स्वतःच्या मुलाला मारण्यासाठी चांगुणेच्या म्हणजे आपल्या बायकोच्या हातात दिलं की ह्याचा मांस शिजव, अतिथी आलेत त्यांना विनमुख जाऊ देऊ नको. आईचं काळीज असून सुद्धा पतिसेवा तत्पर असल्यामुळे चांगुणेनी स्वतःच्या मुलाचा शिरच्छेद करून ते मांस शिजवलं आणि शिवांच्या ताटामध्ये वाढलं. तेव्हा शिव म्हणाले की तुमचं बाळ असताना म्हणे मी एकटा कसा जेव, त्याला पण हाक मारा. तेव्हा चांगुणा म्हणाली की ठीक आहे, अतिथी जसं म्हणतात तसं करायचं आहे. हाक मारलं तर ते दुडू धावत चिलया आले. तेव्हा लक्षात आलं की हा अतिथी रूपाने शिव आलेला आहे. पण ही गोष्ट आतापर्यंत आम्ही नुसतं ऐकत होतो. बरोबर. पण असं प्रत्यक्षात काही कधी बघायला मिळेल असं वाटलं नव्हतं. पण ह्या 4थ्या परिक्रमेमध्ये आम्ही खाटी नावाचं एक गाव आहे त्याच्या पुढे चाललेलो होतो. माझ्या अंगात ताप होता, छाती कफानी भरलेली होती, आणि तरीही चालत होतं. कारण कितीही कष्ट आले तरी आपल्याला माईची परिक्रमा करतोय ना, सहज सोपी नाहीच आहे ती. जरा दुखलं की गाडीत बसायचं, ह्याला परिक्रमा नाही म्हणत. त्याच्यासाठी निश्चय पाहिजे. आपण अभंग नुसते म्हणत असतो, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ व्हावं, पण ते नुसतं आपल्या झांजा आणि गाण्यापुरता होतं. पण त्याच्यातलं प्रत्यक्ष जगायचं म्हणजे परिक्रमा आहे.
की देह जावो अथवा राहो, माईवर दृढ भाव पाहिजे. बरोबर. तर आम्ही तसं चालत होतो, प्रयत्न करत होतो. 100% जमलं असं मला म्हणता येत नाही. देहाकडे लक्ष जात होतं, पण गाडीत काय बसायची इच्छा झाली नाही आणि निश्चयाने गाडीत बसलो नाही. पण शरीर आहे ते. तर माझ्या समोर म्हणजे जवळ बरोबरच चालणारा एक परिक्रमावासी तो पुढे गेला आणि त्यांनी एका घरामध्ये विचारलं, कारण संध्याकाळ होत आलेली होती, म्हणजे सूर्य अस्ताला जाण्यापूर्वी थांबणं भाग होतं. तर ते एका घरामध्ये जाऊन त्यांनी विचारलं की असं असं आहे, एक परिक्रमावासी आहेत आणि ते जरा आजारी आहेत, तर राहण्याची व्यवस्था तुमच्याकडे होईल का, असं त्यांनी विचारलं. तर ते दोघेही नवरा बायको पहिल्यांदा काही फारसं लक्ष दिलं नाही त्यांनी त्या परिक्रमावासीकडे, पण नंतर म्हणाले की हां बेटा, ते तिकडच्या भाषेमध्ये लल्ला म्हणतात, जसं राम लल्ला छोटा, तसं तो जो परिक्रमावासी होता तो छोटा होता वयाने, म्हणून त्याला म्हणे हा लल्ला तेरे गुरुजी को लेके आ जाना यहाँ. तिकडे गेलो, त्या घरामध्ये गेलो तर थोडीशी उदासपणाची अशी काजळी पसरलेली होती घरावर, पण त्यांनी मनापासून स्वागत केलं, मनापासून बोलले आमच्याशी. आणि मग जेव्हा स्नान करायची वेळ आली, त्यांनी आम्हाला एक खोली दिली आणि त्या खोलीमध्ये आम्ही राहिलो. स्वामीजींच्या पादुका माझ्याबरोबर होत्या, त्या आम्ही मांडल्या तिकडे आणि आमचे एकंदर सगळं वागणं बघून त्यांना बरं वाटलेलं दिसतं. स्नान करायला आधी त्यांनी सांगितलं होतं की बाहेर बोअरवेल आहे, तिकडे जाऊन तुम्हाला करावं लागेल स्नान. आपण सगळ्याला तयार होतो, कारण सकाळ संध्याकाळ जरी ताप आलेला होता, कफ झालेला होता, तरी सकाळ संध्याकाळ स्नानाचा जो नियम आहे तो मोडलेला नव्हता. अर्थात हा नेमसुद्धा तीच करून घेते, पण तोपर्यंत तरी तो मोडलेला नव्हता आणि बहुतेक तरी परिक्रमेमध्ये तो कधी मोडला नाही. तर जेव्हा बोअरवेलवर जायला आम्ही निघालो तेव्हा त्या बाई म्हणाल्या की लल्ला, तेरे गुरुजी को बुखार है ना, तो उनके लिए गरम पाणी रखा है. म्हणजे जे आधी म्हणाले होते की बोअरवेलवर आंघोळ करायला लागेल, इकडे काही खिचडीच खायला मिळेल, असं थोडं कडक ह्याच्यात बोललेले होते, ते अतिशय प्रेमाने बोलायला लागले. आणि मग 4 ठाव भोजन त्यांनी केलं. जोपर्यंत आम्ही पूजा वगैरे करत होतो, पूजेच्या वेळेला सुद्धा ते जोडपं येऊन बसलं आणि आम्ही म्हणजे मला ह्या परिक्रमेमध्ये जवळजवळ 2.5 तास पूजेला लागत होतो. पण तोपर्यंत ते दोन्ही म्हणजे जोडपं जे होतं शांतपणे बसलेलं होतं, पूजा निरीक्षण चाललेली होती पूजा त्यांची. आणि पूजा बघता बघता त्या दोघांच्याही डोळ्यामध्ये अश्रू दाटले. अश्रू दाटल्यानंतर मला कळे ना की का बरं यांना एवढं भाव उद्दीपन का होतं आहे. आणि पूजेच्या वेळामध्ये मी बोलतही नव्हतो ना, त्यामुळे तेव्हा काही मी विचारलं नाही. जेवायला बसल्यानंतर मात्र मी त्या बाबाजींना विचारलं की तुमची मुलं वगैरे कुठे आहेत. तर त्यांनी ते टाळलं. ते म्हणाले की रहने दो बाबाजी, ये मत पूछना, बाद में कभी बात करेंगे. तर म्हटलं काहीतरी म्हणजे आपल्या डोक्यात काय येतं की मुलांचं भांडाभांडी काहीतरी होऊन वेगळी राहतात असेल, कारण ते कॉमन झालेलं आहे. म्हणून त्यावेळेला काही बोललो नाही. मग जेवण वगैरे झाल्यावर ते बाबाजी येऊन म्हणाले की बाबाजी मी तुमचे पाय चेपू का. तर पाय वगैरे काही आपण चेपून घेत नाही म्हणून. तेव्हा मी त्यांना फक्त पाठीवर हात ठेवला, म्हटलं मी तुमचा भाऊ आहे, काय दुःख आहे. म्हणजे कारण मला जाणवतंय तुमच्या चेहऱ्यावरनं काहीतरी एक बारीकशी उदासी दिसते आहे. तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते म्हणाले की आम्हाला 2 मुलं होती, एक मुलगी आणि एक मुलगा. मुलगी 12वीत असताना बोन कॅन्सर डिटेक्ट झाला तिला आणि ती त्याच्या 4थ्या स्टेजचाच होता, रिकवर काही झाली नाही आणि मुलगी गेली. मुलगी गेल्यानंतर 6 महिन्यानंतर बाईक ॲक्सिडेंटमध्ये मुलगाही गेला. किती आघात असेल. साधारण 60च्या वयाचं जोडपं होतं की आता पुन्हा मूल होणं हे शक्य नाही. आणि अशा वेळेला दोन्ही मुलं गेलेली आहेत. तर म्हणे मग त्याच्यातनं आम्ही स्वतःच मार्ग काढला की नर्मदा माई हीच आमची मुलगी आहे आणि तिची परिक्रमा करणारी मुलं तिची मुलं ही आमची नातवंड आहेत. म्हणून आम्ही प्रत्येक परिक्रमावासीला बोलवून त्यांची सेवा करतो, त्यांना काय हवं नको ते सगळं देत असतो. श्रेयाळ आणि चांगुणीचं जे दुःख
म्हणजे आम्ही त्या कथा फक्त वाचल्या होत्या, पण नर्मदा काठी या प्रत्यक्ष बघायला मिळतात. आणि ती बाई सुद्धा प्रत्येक परिक्रमावरती, त्याच्यात जरा वयाने लहान असेल तर त्याला आपला मुलगा म्हणायची, हा लल्ला लल्ला म्हणून. म्हणजे तिला एक वात्सल्य जे तिच्यामधलं होतं ते ती नुसतं रडत बसून स्वतःचं दुःख उगाळत नाही बसली, तर परिक्रमावासींच्या सेवेमध्ये आपल्या मुलांचे लाड केल्याचं ते हा खरं माझ्या दृष्टीने खूप मोठा अनुभव होता. बरोबर. स्वतःचं दुःख उगाळण्यापेक्षा लोकांना सुख कसं देता येईल बरोबर. हे बघण्याची जी वृत्ती आहे त्यांच्यामध्ये, तो माझ्यासाठी मोठा अनुभव. एकदमच चांगला अनुभव आहे. त्यांची स्वतःची मुलं गेलेली असून सुद्धा तुमची सेवा त्यांनी पूर्ण एकदम मन लावून केली आहे. तर त्याच्या एकदम मोठी. आणि माझी एकट्याची नव्हे, वर्षभर जेवढे परिक्रमावासी येतात प्रत्येकाला ते असं प्रेमाने करतात. बरोबर. तिकडच्या काठावरच्या माणसं वेगळीच आहेत तिथली. स्वतःच्या घासातला घास काढून देणारी माणसं आहेत ती. फार सुंदर. दुसरा एक गोष्ट मला बघायला मिळाली, अनुभव म्हटल्यानंतर आम्ही भालोदच्या पुढे चाललेलो होतो. अविधा म्हणून गाव आहे. तर त्या अविधा गावातनं एक भागवत कथा चाललेली होती. त्यांनी खूप आग्रह केला की तुम्ही इकडे जेवूनच जा. पण आपण भालोदला आम्ही पोहे उपमा वगैरे करून खाल्लेला होता, स्वतः करून. कटाक्ष हाच होता की स्वतः करून खायचं. बरोबर. तर ते खाल्लेलं होतं आणि तिकडे पंचपक्वान्न होतं, तरी सुद्धा मनाला शिवलं नाही की आपण हे पंचपक्वान्नाचा आस्वाद घ्यायला थांबावं. त्यामुळे तिकडचे जे आयोजक होते त्यांना ते फार वेगळं वाटलं की म्हणे सगळे परिक्रमावासी धावत पळत सुटतात की तिकडे पंचपक्वान्न मिळतील, दक्षिणा मिळेल म्हणून, आणि तुम्ही दक्षिणा तर घेतच नाही आहात, पण खायला पण नको म्हणताय. तुम्ही थोडंसं तरी श्रीखंड खा म्हणून त्यांनी अस्सल मलाईचं श्रीखंड त्या आम्हाला खायला घातलं. पण तेव्हा खरंच सांगू का, अजिबात मन त्या श्रीखंडावर नव्हतं. त्यांनी सांगितलं आणि खूप आग्रह केला म्हणून आपण खात होतो. हे एक माझ्या मनातला बदल मला त्यावेळेला लक्षात आला की एरवी आपल्याला गोड पदार्थ प्रचंड आवडतात, पण आज आपल्याला तशी आसक्ती नाही. बरोबर. म्हणजे एक वाटी दिली आहे ती संपूर्ण एवढं आपलं कर्तव्य म्हणून आपण खातोय, हे कुठेतरी आतून जाणवत होतं. आणि ते आम्ही झालं, त्यांचा निरोप वगैरे घेतला नमस्कार करून आणि पुढे गेलो. तर एक लहान मुलगा धावत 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 आला. साधारण असेल 6-7 वर्षाचा असेल. 6-7 वर्षाचा मुलगा धावत धावत आला आणि म्हणाला की बाबाजी आप परिक्रमा में जा रहे हो ना, वो जो घर दिख रहा है ना वहाँ पे रुको, जाना नहीं. 3-4 वेळा जाना नहीं, रुको रुको. तर बरं वाटलं मला, अगदी गोंडस होतं पोरगं ते. आणि गेलो त्या घराजवळ थांबलो. मग ते पार्लेजीचं पुडा घेऊन तो मुलगा आला. प्रत्येकाला पार्लेजी द्यायचा आणि त्याच्या पायावर डोकं ठेवायचं, प्रत्येकाच्या पायावर डोकं ठेवायचं. बरोबर. तर मला ते संस्कार बघितल्यानंतर खूप बरं वाटलं की हा किती घरामध्ये संस्कार आहेत की हा पायावर डोकं ठेवतोय. म्हणून त्याला जवळ घेतलं. तर तेवढे त्याची आई आली. म्हटलं आपके माता पिता बहुत धन्य है जिन्होंने आपको ऐसा संस्कार दिया. तर आईच्या डोळ्यात पाणी आलं. म्हटलं मैया क्या हुआ. तर म्हणे याचे वडील वारलेले, मला वडील नाही आहेत. आणि जेव्हा वडील गेले तेव्हा वडील कुठे गेले तर नर्मदा काठी गेले असं आम्ही त्याला सांगतो. त्यामुळे प्रत्येकामध्ये तो आपले वडील बघतो. बरोबर. म्हणजे अक्षरशः डोळे पाणवण्यासारखं. मी आणि माझ्याबरोबर जो किरण पाटील म्हणून होता, दोघंही अक्षरशः रस्त्यातनं चालताना रडलो की किती निरागस भाव की माझे वडील नर्मदा काठी आहेत, ते भेटले तर पाठवा त्यांना घरी. बरोबर. हा माझ्यासाठी अनुभव होता की दुःख कसं विसरायचं. त्याची आई त्याला सांगत होती की तुझे वडील आहेत, नर्मदा काठी आहेत. बरोबर. छान अनुभव एकदम. तिकडच्या लोकांचं खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की स्वतःला एवढं दुःख असताना सुद्धा दुसऱ्याची सेवा करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये जागृत आहे. आणि आपण शहरी माणसांनी त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. तर अजून कुठला तुम्हाला आठवणारा असा अनुभव असेल तर तो सांगावा. आम्ही मंडला जिल्ह्यातनं चाललेलो होतो, जिकडनं फारसे परिक्रमावासी जात नाहीत. बरोबर. अवघड मार्ग आहे तो. मार्ग अवघड आहे आणि थोडं लांबून जायला लागतं. अंतरवाढ. म्हणजे मैया जशी फिरली आहे तसा तो मार्ग आहे. सगळ्याजणांचं कसं असतं की आपण परिक्रमेला निघालो आहेत, पहिल्यांदा उत्साह असतो परिक्रमा करूया म्हणून. आणि नंतर मग मैयाने असं वळण घेतलेलं आहे, इकडनं केलं की शॉर्टकट आपण लवकर तिकडे पोहोचतोय. पण याच्यात मैया 100 किलोमीटर दूर राहते.
तरी सुद्धा ते शॉर्टकटनी जातात. बरोबर. हे करू नये खरं तर परिक्रमेमध्ये. हा कारण आपण जिच्यासाठी निघालोय तिचा सहवास सोडून शॉर्टकटनी जायला जाणं हम्म. हे सर्वथैव चुकीचं आहे. बरोबर. तर मंडलामध्ये चाललेलं होतं आणि त्या दिवशी काय कोण जाणे, पण सारखं रामरायाची आठवण येत होती. हम्म. आणि दुपारचं आमचं जेवण झालेलं होतं, आम्ही चाललेलो होतो. खरं बोर कधीही मला म्हणजे असं खूप आवडीने खाल्लंय असं काही फळ नाही. बरोबर. शाळेत असताना सुद्धा ती छोटी छोटी बोरं मिळायची, काही अगदी कधी आवडीने घेतली आणि खाल्लीत असं काही नाही. पण त्या दिवशी बोराची म्हणजे असं वाटत होतं की बोरं खावी, कारण सारखं मनामध्ये चाललेलं होतं बदरी वन संस्थाना बदरी फलप्रिया, नर्मदेचं जे सहस्त्र नाम आहे बरोबर. त्याच्यातलं. आणि आम्ही चाललेलो असताना एक एकदम थरथरत्या आवाजात हाक आली, बाबाजी रुक जाओ. बघितलं तर साधारण 70 ते 80च्या वयाची अशी एक आजी, तिने स्वतःचा पदर भरून बोरं काढलेली होती आणि आमच्या समोर झाली की बाबाजी आप इसमें से पालो. म्हटलं भैया एवढ्या उन्हात तू कशाला येते? म्हणे तिने जे सांगितलं म्हणजे रामायण आपल्या संस्कृतीत किती रुजलंय. शबरीनी पण हीच सेवा केली होती ना, कधीतरी राम तिला दिसला म्हणून ह्या परिक्रमावासींमध्ये कधीतरी राम येईल म्हणून म्हणे मी रोज बोरं देत असते या मार्गावर. कोणाकोणाची भक्ती कशी असते ना, आपल्याला वाटतं की आम्हीच फक्त एक भक्त आहोत, आपण काहीच नाही आहोत हे तिकडे कळतं. म्हणजे मैं बचपन से यही सेवा करते हूँ. म्हणजे लहानपणापासून ती त्या वाटेवर उभी राहते आणि बोरं घेऊन उभी राहते, कधीतरी राम येईल. त्यामुळे तिच्या रूपात मला शबरीचं दर्शन झालं असं मी समजलं. आणि तिला आवडलं नाही सगळं ठीक आहे, पण तरी सुद्धा तिच्या पायाला मात्र मी हात लावला की आज मला भक्ती काय असते हे तुझ्यामुळे लक्षात आलं. मला राम दिसो न दिसो पण शबरी दिसली. पुढे गेलो त्या दिवशी म्हणजे फारच मजेशीरच होतं सगळं. पुढे गेलो, तिने ती दिलेली बोरं खाल्ली, किती छान आहेत बोरं, किती बरं वाटतंय. आणि तेवढ्यात एक म्हणजे सडक लागली, त्या सडकेवरनं आम्ही चाललेलो असताना एक बाईकवाला आला आणि त्यांनी 50-50 रुपये आम्हाला दिले. म्हटलं हम पैसा नाही लेते, परिक्रमावासीने पैशाचा संग्रह करू नये आणि आपण नव्हतोच करत, कारण आपल्याला तशी आवश्यकता लागतच नाही त्या पैशाची, म्हणून पैसे घेतले नाही. त्याला फार वाईट वाटलं. बाबा जी क्यों नहीं ले रहे हो? मतलब नहीं, हमारे गुरुजी ने कहा है कि पैसा नहीं लेना है, दक्षिणा नहीं लेनी है. तो ते म्हणाले की नहीं सारे परिक्रमा से तो लेते हैं दक्षिणा, आप क्यों नहीं लेते हैं? म्हटलं मैं व्रतस्थ हूँ. जेव्हा कोणी व्रत घेतं व्रतामध्ये दक्षिणा घेऊ नये, दक्षिणा द्यावी. व्रत ज्यांनी घेतलेलं आहे आणि परिक्रमा हे व्रत आहे, त्या व्रतामध्ये आपल्याला कोणी दक्षिणा देण्या इतकं, कारण दक्षिणामध्ये काय असतं, दक्षिणेचं एक शास्त्र आहे. कोणी आपल्याला जर दक्षिणा दिली तर त्याच्या पापाचा आपण भाग घेत असतो. इकडे आपण स्वतः पाप निरसनासाठी परिक्रमा करतो आणि त्याच्यात जर मी दुसऱ्याचं पाप घेतलं तर माझं पाप तसंच राहणार आहे. त्याच्यामुळे परिक्रमावासीने दक्षिणा घेऊ नये असं संतांनी सांगितलं, म्हणून मी आपल्या त्याप्रमाणे वागलो. बरोबर चूक हे तुम्ही तुमच्या बुद्धीने ठरवा, मी त्याबद्दल भाष्य काही करणार नाही. पण मी क्लिअर होतो, मला संतांनी सांगितलं की दक्षिणा आली की त्याच्या पाठोपाठ त्याचं पाप घ्यावं लागतं, म्हणून मी ठरवलं होतं की दक्षिणा घ्यायची नाही. तर दक्षिणा न घेता आम्ही पुढे निघालो. मग तो परत पाठी आला आणि म्हणाला की, म्हणजे आम्ही 2-4 किलोमीटर पुढे गेलो असू, तोही पुढे गेला, पुढनं परत पाठी आला आणि म्हणाला की बाबाजी बिस्कुट ले लो. आम्ही कोणी काहीतरी घ्यावं त्याच्याकडनं. तर त्याला म्हटलं की अरे आमचं जेवण झालेलं आहे सगळं आणि आता त्या माईने आम्हाला बोरं वगैरे दिलेली आहे, आता पोटात खरंच जागा नाहीये, तर एक पुडा दे तुझ्या आनंदासाठी म्हणून, पण बाकी दुसरे कोण परिक्रमा असतील त्यांना दे. तर आम्ही एकच पुडा घेतला आणि तो पण तो 5 रुपयाचा जो असतो ना, त्यांनी गुड्डे आणलेला होता आणि तो आम्ही घेतला. मी आणि किरण आम्ही दोघे जण शांतपणे चाललेलो होतो, नामस्मरण करत, तो पाठी मी पुढे, असं आमचं नामस्मरण अखंड चालू असायचं.
त्याचं काही समाधान झालेलं दिसलं नाही. पण म्हटलं आता सगळ्यांचं असमाधान आपण कसं दूर करणार, बरोबर. तेवढी ताकद आपल्यात नाहीये. त्याच्यामुळे आम्ही आपला तो पुडा घेतला, खाल्ला पण नाही, बॅगेत ठेवला आणि पुढे निघालो. त्याच्यानंतर अर्ध्या पाऊण तासांनी पुन्हा तो त्या रस्त्यावर आला आणि एक टोपलीभर बोरं आमच्या समोर धरून उभं राहिला. बाबाजी, मी केवट आहे म्हणून माझ्याकडनं घेत नाही का तुम्ही? आता फार रडू आलं. तर आमच्या डोक्यात जातपात काहीही नव्हती. पण आता आपल्याला गरज नाही, तर उगाच कशाला संचय करायचा? बिस्किटांचा का होईना, पैशाचा का होईना, का संचय करायचा? आपण आपल्या रामासाठी निघालो, आपण आपल्या माईसाठी निघालो आणि ती अखंड आपलं काळजी घेते, कशाला संचय करायचा? म्हणून आम्ही घेत नव्हतो. पण त्याला असं वाटलं मी केवट आहे म्हणून तुम्ही घेत नाही का? पण एवढी बोरं तरी घ्या, ही तर देवानी निर्माण केली आहेत ना म्हणाला. त्याला म्हटलं अरे तसं काही नाही. मग त्याच्याकडची बोरं घेतली आणि तेव्हा सुद्धा ती बोरं खाताना की असं वाटलं की माई तू आम्हाला शबरी दाखवलीस, रामाला पार करणारा केवट दाखवलास, आता रामाचं दर्शन घडव पाहिजे. तिकडच्या लोक खतरनाकच आहेत तिथले एकदम. प्रत्येक बरेचसे मी इंटरव्ह्यू जे लोकांचे घेतो, म्हणजे ज्यांचे अनुभव ऐकतो, त्याच्यामध्ये तिथल्या लोकांचं वर्णन ऐकून मन भरून येतं. अशी तिथली लोक आहेत. म्हणजे आपली स्वतःची आपल्याला लाज वाटते की आपण किती कंजूसपणे वागतो किंवा किती स्वार्थी वृत्तीने वागतो. आणि तिथल्या लोकांचं जे मन आहे ते केवढं मोठं आहे. कित्येक अशा स्टोऱ्या ऐकल्यात की त्यांच्याकडे सकाळी चूल पेटवलेली नाहीये, त्यांच्याकडे काहीच नाहीये, तर बाजूच्यांकडनं मागून आणतात ते आणि ते रांधून परिक्रमावासींना वाढतात. त्यांना नाही सांगत नाही, असे लोक आहेत. आणि आपल्याकडे सगळं असलं तरी आपण लोकांना द्यायला तयार नसतो. तरी फार हे शिकण्यासाठी तरी लोकांनी परिक्रमा करावी, असं खरं गोष्ट आहे त्यातली. अजून कुठला असा अनुभव आहे? आहे खूप अनुभव, पण आता आपला विषय आपल्या पुढे घेतला तरी चालेल. खरंच एक माईच्या नुसत्या आठवणीने सुद्धा इतकं भरून येतं. बरोबर. माई तर थोर आहेच आहे, ती केव्हा दर्शन द्यायचं त्यावेळेला देईल. पण तिच्या काठच्या माणसाने दर्शन दिलं ना, ही माझ्यासाठी उपलब्धी होती आणि हाच माझ्यासाठी अनुभव होता. बरोबर.